हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण आरूज किचनमध्ये चटपटीत आणि झणझणीत अशी टोमॅटोची चटणी बघणार आहोत। आणि टोमॅटोची चटणी जशी आपण नेहमी करतो त्या पद्धतीने नसून जुन्या पद्धतीने जशी आपली आजी करायची, चुलीमध्ये भाजून टोमॅटोची चटणी करायची, त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला गॅसवरती ही चटणी दाखवणार आहे। तर कशी बनवायची ते आता आपण बघून घेऊया। आता पारंपरिक टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी गॅसवरती अशी एक जाळी ठेवून घेतलेली आहे। आता त्या जाळीवरती आपण टोमॅटो ठेवून घेऊया। आता ह्या चटणीसाठी आपल्याला पिकलेले टोमॅटो तर हवेच आहे, पण ते नरम नाही पाहिजे, कडकच राहायला हवेत। जर नरम असले तर त्यामध्ये खूप पाणी असतं आणि चटणी आपली व्यवस्थित होणार नाही। तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी इथे टोमॅटो घेतलेले आहे। आता हे आपण टोमॅटो उलट्या साईडने ठेवून हे भाजून घेऊया। टोमॅटो सोबतच इथे मी 2 लसूण सुद्धा घेतलेले आहे, ते सुद्धा आपण यामध्ये भाजण्यासाठी ठेवून देऊया। लसूण भाजल्याने लवकर सोलण्यास मदत सुद्धा होते आणि चव सुद्धा त्याची खूप छान लागते। पूर्वीच्या काळात बघा आपली आजी असते ते भाजी बनवताना चुलीमध्येच लसूण, कांदा, टोमॅटो वगैरे भाजण्यासाठी टाकायचे, पण तेव्हाच्या काळी भाज्यांची चव सुद्धा एकदम छान चविष्ट असायची। जास्त काही मसाले न घालता सुद्धा तेव्हाचं जेवण एकदम रुचकर आणि चविष्ट लागायचं। आज त्यामुळे तुम्हाला गॅसवरती मी भाजून टोमॅटोची चटणी दाखवणार आहे। आता एका बाजूने हे टोमॅटो आपले भाजलेले आहे, आता आपण याला दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया। आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा आपले टोमॅटो भाजलेले आहे। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यास ठेवून देऊया। लसूण सुद्धा आपण त्याबरोबर काढून घेऊया। आता बघा टोमॅटो आणि लसूण आपले थंड होत आहेत, तोपर्यंत आपण चटणीची पुढची तयारी करून घेऊया। त्यासाठी इथे मी उभा चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, 2 कांदे इथे मी चिरून घेतलेले आहे आणि 2 हिरवी मिरच्या इथं मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर सुद्धा मी खूप सारी इथं अशी चिरून घेतलेली आहे। कोथिंबीर आपल्याला फ्रेश हवी आहे, त्याने आपल्या चटणीचा रंग सुद्धा छान येईल आणि चव सुद्धा एकदम छान लागेल। आता इथं आपण ज्याने भाज्या कापतो ते एक चॉपर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे सर्व साहित्य टाकून घेऊया। मिरच्या, कांदा आणि कोथिंबीर यामध्ये मी टाकून घेतलेला आहे। आता आपण याला चॉपर मध्ये बारीक करून घेऊया, खूप जास्त सुद्धा बारीक करायचं नाहीये। आता तुम्ही म्हणाल ही चटणी तर आपण मिक्सरला सुद्धा करू शकता, पण चॉपर मध्ये केल्याने ते असं जाडसर कांदा टोमॅटो सगळं असं जाडसर राहील आणि चटणी दिसायला आणि टेस्टला सुद्धा छान लागेल। आता तुम्ही इथं बघू शकता हे आपलं व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, एवढंच आपल्याला हे बारीक करायचं आहे। आता हे आपलं बारीक करून झालेलं आहे। आता आपण जे टोमॅटो थंड करण्यासाठी ठेवलेले आहे त्याच्या आपण साली काढून घेऊया। आता तुम्ही इथं बघू शकता आपले टोमॅटो आणि लसूण दोन्ही सुद्धा थंड झालेले आहे, तर आपण अगोदर लसूण सोलून घेऊया। लसूण भाजून घेतल्यामुळे त्याची सालं एकदम पटकन निघतात आणि लवकर लसूण सोलण्यास मदत होते आणि चव सुद्धा त्याची खूप छान लागते। तुम्ही बघू शकता सर्व लसूण मी ते सोलून घेतलेला आहे। ते चॉपर मध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया आणि जे टोमॅटो आहे त्याच्या सुद्धा आपण ह्या साली काढून घेऊया। थोडंफार साली राहिल्या तर काहीच हरकत नाही, चवीला त्याला काहीच फरक पडणार नाही। हे बघा सर्व टोमॅटोची साली मी काढून घेतलेले आहे। आता आपण हे चाकूने कट करून घेऊया। तुम्ही बघू शकता हे टोमॅटोचे साली मी काढून घेतलेले आहे, ते इथे कट करून झालेले आहे। आता आपण एका बाउल मध्ये एक चहाची गाळणी ठेवून घेऊया आणि त्यामध्ये हे टोमॅटो घालून घेऊया आणि चमच्याने दाबून याचा सगळा रस आपण या एका बाउल मध्ये काढून घेऊया आणि जे टोमॅटो आहे ते आपण चॉपर मध्ये टाकून घेऊया। आता रस मी काढून घेतलेला आहे आणि सगळे टोमॅटो मी चॉपर मध्ये टाकून घेतलेले आहे। आता आपण यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया। आता या चटणीमध्ये आपल्याला खूप सारे मसाले घालायचे नाहीये, फक्त आपण थोडीशी जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत। आता ह्या दोनही वस्तू आपण यामध्ये घालून घेतलेल्या आहे, तर आता आपण झाकण लावून हे व्यवस्थित चॉपर मध्ये बारीक करून घेऊया। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतलेला आहे
आता ज्या बाउलमध्ये आपण टोमॅटोचा रस काढलेला आहे त्यामध्ये आपण ही चटणी काढून घेऊया। चटणी आपली खूप अशी छान दिसत आहे आणि सुंदर टेस्टी झालेली आहे। तुम्ही ही अशीच सुद्धा खाऊ शकता, पण यावरती मी थोडंसं तेल गरम करून त्याच्यात मोहरी आणि कढीपत्ता टाकून याला तडका दिलेला आहे आणि तो यामध्ये टाकत आहे। आता ही चटणी आपली एकदम रेडी झालेली आहे। ही चटणी तुम्ही पुरी सोबत, पराठ्यासोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील। तर चला तर भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत।